नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुणे शहराजवळील पावसाळ्यात फिरण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या ठिकाणाला भेट देण्यासाठी। हे ठिकाण आहे कुंडमळा। हे ठिकाण पुणे शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर मावळ तालुक्यात तळेगाव दाभाडे येथील इंद्रायणी नदीमध्ये आहे। या ठिकाणी एक छोटा पूल बांधलेला आहे, त्यावरून फक्त टू व्हीलर आणि माणसे जाऊ शकतात। हा पूल वापरासाठी धोकादायक आहे असे बोर्ड प्रशासनाने या ठिकाणी लावलेले आहे। हे जे मंदिर आपल्याला दिसत आहे हे आहे कुंडजाई देवी मंदिर। या ठिकाणी बरेच पर्यटक पर्यटनासाठी येत असतात। इथले खास आकर्षण म्हणजे या ठिकाणी बांधलेला हा बांध, ह्यामुळे येथे सुंदर धबधबा तयार झालेला आहे। तसेच येथे खडकांमध्ये रांजण खळगे तयार झालेले आहेत, त्यामुळे हा परिसर पाहण्यासाठी आणि अनुभवासाठी खूप छान आहे। जास्त पाऊस झाल्यावर ही इंद्रायणी दुथडी भरून वाहते, तेव्हा इथला नजारा अतिशय देखणा असतो। खळखळ आवाज आपल्याला वेगळाच अनुभव देतो। या ठिकाणी पावसाळ्यात अपघात झाल्यामुळे जेव्हा पावसाळा सुरू असतो तेव्हा काही महिने या ठिकाणी येण्यास बंदी असते। मित्रांनो, आपला मराठी नॉलेज वर्ल्ड हा चॅनल इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुक यावर देखील आहे। तिथे फॉलो करण्यासाठी डिस्क्रिप्शनची लिंक नक्की पहा। हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।